ऐ कुठं कुठं इथं यावंच लागतंय. कोणाकडे? गजानन पाटीलकडे. एलोरा चायना बी खरेदीसाठी यावंच लागतंय. गॅरंटीशीर उगण्याची पण गॅरंटी, कांद्याची पण गॅरंटी. टोंगळे वगैरे काहीच येणार नाही कांद्यांना. 100% गॅरंटी मिळणार. काही जे झाकण झुलले आहे ना ते बियाणं विकता, गॅरंटी घेता, पण नंतर आहे ना तोंडाने शब्द बदलवता. आपलं तसं नाही. गॅरंटी दिली, गॅरंटी राहील. 100% गॅरंटी राहील. प्लॉट बघून घ्या, प्लॉट दाखवा. जर कुठल्याही माझ्या शेतकरी बांधवांना बियाणं वगैरे जर खरेदी करायचं राहिलं तर स्क्रीनवरती आपला नंबर चालू आहे. संपर्क करून हिवाळीसाठी एलोरा चायना बी तुम्ही आपल्याशी संपर्क करून खरेदी करू शकता. एक नंबर प्लॉट आहे, जबरदस्त प्लॉट आहे. क्वालिटी गॅरंटी सगळी मिळणार. शिस्तीत राहा, उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही रे. शिस्तीत राहा.